हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत वाटाणा आणि बटाट्याची रस्सा भाजी. जास्त रस्सा नाही ठेवणार आहे, थोडासाच ठेवणार आहोत आपण. त्याच्यासाठी इथं मी घेतलेले आहेत हे ताजे वाटाणे आहेत. हे मी घेतलेले आहेत पावशर. आणि हे 4 बटाटे आहेत, हे पण पावशर आहेत. हे मी कापून धुवून साल काढून कापून घेतलेले आहेत. आणि आपण ह्याच्यासाठी वाटण करणार आहोत. त्याच्यासाठी आहेत 4 मिरच्या, 7-8 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि कढीपत्ता हा आपण फोडणीला टाकणार आहोत. पण हे 3 जिन्नस आपण वाटून ह्याची पेस्ट करणार आहोत. मसाल्यांमध्ये मी घेतलं 1 मोठा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 2 चमचे धना पावडर आणि 1 चमचा बेसन. हे भाजीला मिळून आणतं, एकत्र आणतं, म्हणजे पातळ असं पाणी वेगळं भाजी वेगळी होत नाही. त्यामुळे हे नक्की टाका. हे आपण फ्राय करणार आहोत मसाल्यांसोबत. 1 चमचा आहे मोठा बेसन. आणि इथे आहेत 2 मीडियम साईजचे कांदे, 2 मीडियम साईजचे टमॅटो आणि कोथिंबीर. चला तर मग भाजी बनवायला सुरुवात करूया. हे पहा, इथं मी पॅन घेतलेला आहे गरम करून. त्याच्यात आपण टाकणार आहोत 3 चमचे तेल, आता आपण ह्याच्यात टाकणार आहोत 1 चम्मच जिरा, हे पहा जिरा आपल्याला छान तडतडू द्यायचं आहे. जिरे तडतडलं की मग आपण ह्याच्यात कांदा टाकणार आहोत. हे बघा जिरं तडतडलंय छानपैकी. आता आपण कढीपत्ता टाकूया. कढीपत्त्याच्या नंतर आपण कांदा टाकणार आहोत. कांदा टोमॅटो छानपैकी फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. ब्राऊन रंगावरती घ्यायचं आहे करून. छान गोल्डन ब्राऊन करणार आहोत आपण. हा आपण गोल्डन ब्राऊन करणार आहोत आता. हे पहा कांदा छान फ्राय झालेला आहे आपला. गोल्डन कलर आलेला आहे, लाईट गोल्डन. आता आपण ह्याच्यामध्ये ही पेस्ट जी आपण केली होती, हिरवी मिरची, आलं, लसूण, ती टाकणार आहोत. संपूर्ण पेस्ट टाकूया आणि ती छानपैकी तेलावरती आपल्याला मस्तपैकी अशी फ्राय करायची आहे, जेणेकरून त्याचा कच्चेपणा जाईल. आता आपण याच्यामध्ये जे मी तुम्हाला दाखवले होते मसाले ते टाकणार आहोत. हे तेलावरती भाजायचे आहेत आणि मग आपण टोमॅटो टाकणार आहोत. तेलावरती भाजल्यामुळे काय होतं, मसाल्यांना एक छान खरपूसपणा येतो आणि जे आपण बेसन टाकलं आहे तेही छान फ्राय होतं आणि भाजीला टेस्ट येते. पहा 1 ते 2 मिनिटं छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकूया. आता आपण छानपैकी हे परतून घेणार आहोत. गॅस बारीक करायचा आहे आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण आता त्याच्यात शिजवणार आहोत मसाल्यांमध्ये. 1-2 मिनिटं फक्त बारीक गॅसवर 2 मिनिटं फ्राय करूया. हे पहा 2 मिनिटं आपलं फ्राय झालेला आहे मसाला. आता आपण ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून शिजवून घेणार आहोत, ते म्हणजे टोमॅटो सॉफ्ट होतील. मग अर्धा ग्लास पाणी टाकत आहे इथे. ज्या मसाल्याच्या भांड्यात आपण वाटण केलं होतं त्याच्यातच टाकून घेऊया. आता गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची आहे आणि टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर मग आपण ह्याच्यामध्ये एकदा ह्याला तेल सुटलं की मग आपण ह्याच्यामध्ये बटाटा आणि वाटाणा शिजायला टाकणार. ह्याला आपण झाकण ठेवून शिजवून देऊया
तेल सुटेपर्यंत. हे पहा तेल सुटलेलं आहे छानपैकी वरती. आता आपण ह्याच्यामध्ये भाज्या टाकून घेणार आहोत. मिक्स करूया. आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकून पाणी टाकून याला शिजू देणार आहोत. ह्याच्यात मी 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला बटाटा शिजेपर्यंत आणि वाटाणा शिजेपर्यंत भाजी शिजवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आपण टाकून घेऊया म्हणजे चव उतरेल आणि याला झाकण लावून शिजवून घेऊया. हे पहा 15 मिनिटं झाली आहे. आता आपण चेक करून बघूया. आपली भाजी बिलकुल तयार आहे. आता मी तुम्हाला दाखवते बटाटा शिजलाय की नाही ते. हे पहा एक पीस घ्यायचा आहे आणि बघायचं आहे चेक करून. हे पहा इझिली कट होतं. आपली भाजी तयार आहे. तर आपण गॅस बंद करूया. वरती थोडीशी कोथिंबीर टाकूया. ह्याच्यात एवढाच रस्सा ठेवायचा आहे, जास्त रस्सा ठेवायचा नाहीये, तरी भाजी जास्त छान लागते. आता मी तुम्हाला ही भाजी सर्व करून दाखवते. हे पहा इथे मी गरमागरम वाटाण्याची भाजी तयार केलेली आहे. किती छान दिसते आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. इथे मी चपाती सोबत सर्व केली आहे. तुम्ही भाकरी भात कशासोबतही एन्जॉय करू शकता. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.